पायाच्या मुलीला कसा धडा शिकवायचा हे आपल्यालाच बघावं लागणार. आणि समजा खरंच गेली ती पोलिसात तर पोलिसात जायला जिवंत तर असायला हवी. वेळ लागलाय का तुला? काय बोलतेस तू? जीव घेणार आहेस तिचा? हो, जीव घेणार आहे मी तिचा, पण एका झटक्यात नाही, हळूहळू मारणार मी तिला. या घरात राहताही येणार नाही आणि या घरातून निघताही येणार नाही अशी अवस्था करीन मी तिची. बरं झालं म्हणजे आलात. मी भीशी भावी असं खूप दिवसाचं माझ्या मनात होतं बरं का, आज तो योग जुळून आला. ही तुमची सून वाटतं आहे कुठं ती? अगदी सांगायचं विसरले, भीशीचं नुसतं निमित्त. आज जेवणाचा बेत आहे तुम्हाला सगळ्यांसाठी, मासे बनवणार आहे. भीशी काय ग, होतच राहील, पण जेवणाचा बेत महत्वाचा. हो ना. सगळ्या बायका आल्या, त्यांच्यासाठी माशांचं जेवण करायचंय, लवकर करायचंय. आई पण मी खात नाही. खायला नाही सांगत आहे तुला, बनवायला सांगते. पण आई तमाशा नकोय मला इथे. हे बघा, मला एवढंच म्हणायचं की मासे आणून ठेवलेत, साफ करायचे आणि कामाला लागायचं लवकर. सून म्हणवतेस ना स्वतःला, मग जबाबदाऱ्या घ्यायला पण शिक. अग, असं उभं राहून आपोआप स्वयंपाक होणार आहे का? हा, चल लवकर कर. आई पण मला त्याचा वास नाही सहन होत. बाई बाई बाई, अगो पोटात कावळे ओरडायला लागलेत ग आमच्या. हा, कधी करशील स्वयंपाक? केवढी गप्पा मारते. चल जा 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 जा. अरे देवा देवा, श्यामल वहिनी, ही लंगडी मुलगी कोण? जाऊ द्या ना, कुणाबद्दल काय विचारत बसता? आपण आपल्या भीशी बद्दल बोलूया. आओ. काय काहीतरी बोलत होता साळगावकर बाई? नाही, हेच म्हणजे अंजूला अंजूची खूप आठवण येते.
विचारते मी मी गेल्यानंतर इथे नेमकं काय झालं मला नीट काही कळेल अशी उत्तर मिळतच नाहीयेत मला अजून. अगं मी तुला सांगतोय ना, किती दिवस झाले तिच्याशी साधं बोलणंही झालं नाही. कशी असेल, काय करत असेल? हो पण मग आपण तिला फोन करू, म्हणजे बाहेरनं पीसीओ वरून फोन करून बोलूया ना तिच्याशी. पण नेमका तिच्या सासूनी फोन घेतला तर असा विचार येतो मनात आणि शेवटी ते राहूनच जात. पण एकदा फोन करून बघायला काय हरकत आहे, कारण मला सुद्धा खूप बोलावं असं वाटतंय तिच्याशी. इथून गेल्यापासून तिचं काय झालं असेल हे कळायला काहीच मार्ग नाही. खरंच आपण फोन करूया ना तिला, म्हणजे काय होईल ते होऊ दे, पण एकदा फोन करून बोलू तरी तिच्याशी. चालेल, चल तुम्ही चला. चल काय रे बंड्या असा का उभा आहेस, काही नवीन गोळ घातलायस का? हो. काय झालं, तुझा चेहरा कसा पडला? अरे मग काय आरती करू का आता तुझी? तिकडे अंजूच्या सासरी काय झालं असेल काही माहिती नाहीये, ती काही प्रॉब्लेम मध्ये असेल आणि फोन करायला बघत असेल तर इथला फोन लागत नाहीये, त्याचं टेन्शन आहे. आधी तुला कळतंय का गांभीर्य? रागिणी बंड्या सांग काय केलंस ते. काय रे, तुम्हाला ताईशी बोलायचं होतं ना? ठीक आहे. मोबाईल कुठून आणले एवढे पैसे? अगं 1000 रुपयांचाच आहे फक्त. हो असे ना का, पण आणलेस कुठून एवढे पैसे? मथर तू कशाला चिंता करतेस? विचारलंय तेवढं सांग. नाही सांगू शकत. अरे तुम्ही बाप लेकांनी असं ठरवलंच आहे का मला काही नीट सांगायचंच नाही म्हणून? तुम्ही नक्की काय काम करता? मी गेल्यानंतर इथे काय झालं काही मला सांगणार आहात की नाही? मदर विश्वास ठेव माझ्यावर, मी काही चुकीचं करत नाही अगं. अरे मग सांग ना काय करतोस ते. ते मी तुला नाही सांगू शकत. मंड्या तू काही चुकीचं काम तर करत नाहीयेस ना? नक्की शपथ घे माझी. माझ्यावर विश्वास नाही आई, शपथ घ्यायची काय गरज आहे? Thank you.
तुम्ही सांगितलं नाही मुलगी तुमची कोण? मोलकरीण आहे. घरातली सगळी कामं करते. एवढी सुंदर मोलकरीण, आता यांना हे पार्लर परवडायला लागलंय. मा बाई नखरे किती, मला सुद्धा शहाणपणे शिकवायला कमी करत नाही. बरं जा जा म्हटलं तरी जात नाही. हे घर माझं आहे आणि मी या घरातनं कुठेही जाणार नाहीये. कारण मी या घरातली मोलकरीण नाही, या घराची सून आहे. सून आहे. आणि सुनेची जागा घराबाहेर नसून घरात असते. बस आता कपा बस का? आता लाज वाटते माझी. ते बघा ती फोटो मध्ये, ती यांच्या मुलाची पहिली बायको आहे पद्मजा. आणि मी दुसरी बायको पद्मजा. त्यांच्या पहिल्या बायकोच्या मृत्यूचा त्यांना धक्का बसलाय आणि मी त्यांची पहिली बायको बनून पद्मजा बनून त्यांची काळजी घेते. पद्मजा, हे माझे पती आहेत श्रीकांत. सध्या ते मानसिक आजारी आहेत. त्यांच्या पहिल्या बायकोच्या मृत्यूचा त्यांना धक्का बसलाय आणि मी त्यांची पहिली बायको बनून पद्मजा बनून त्यांची काळजी घेते. कुणाला काही बोलायचं यावर? दुसरं लग्न आहे किंवा मी ह्यांची दुसरी बायको आहे आणि लंगडी आहे याची मला अजिबात लाज वाटत नाही. चला श्यामल वहिनी निघतो आम्ही. नाही तर चला. नमस्कार काकू, मी सुहास, म्हणजे माधवी आहे ना, तर तिचा मी. अच्छा डॉक्टर साहेब. बसा बसा ना. या बसा. म्हणजे काय आहे की तुमचा विषय होतो नेहमी पण कधी आपण भेटलो नाही ना, त्यामुळे एकदम लक्षात नाही आलं माझ्या. बसा बसा. आलेच. खरं म्हणजे मी इथे येण्या अगोदर तुम्हाला फोन केला होता पण तुमचा फोन काय माहित लागतच नाहीये. हो बरोबर आहे, डेड आहे आमचा फोन ना. मग कसा लागणार? नाही म्हणजे अशी कंप्लेंट वगैरे केली आहे. बर असे अचानकच आलात आणि माधवी नाही आली?
बसाओ काकू आधी बसा. खरं म्हणजे मी आणि माधवी आम्ही एकत्रच येणार होतो, पण माधवीची जरा तब्येत खराब झाली. नाही नाही, म्हणजे तशी काही काळजी करण्यासारखी गोष्ट नाहीये, पण मी डॉक्टर असलो तरी जादूगार नाहीये, त्यामुळे तिला काही सेकंदात बरा करू शकलो नाही ना. आणि हो, मी आलो होतो म्हणजे हा प्रसाद. आमच्याकडे पूजा झाली त्याचा हा प्रसाद. अरे वा, माधवी म्हणाली जाता जाता जरा देऊन जा. म्हटलं चालेल, कारण त्या निमित्ताने तुमच्याकडे येताही आलं ना. हो बरं झालं आलात ते. तेच मी हे अंजूला फोन लावायचा प्रयत्न करत होते. काकू हा तुमचा मोबाईल आहे? हा म्हणजे माधवीकडे नाहीये मग हा नंबर? नाही, हा नवीन आहे ना हा मोबाईल, त्यामुळे नसेल तिच्याकडे नंबर हा. बरोबर. आता घरातला फोन आमचा डेड आहे आणि अंजूला सारखा फोन करायला लागतो, त्यामुळे मग बंड्याने आणून दिलाय. बंड्या म्हणजे अंजूचा भाऊ ना? हो. काय करतो बंड्या? म्हणजे काही कुठे काम वगैरे? हो करतो ना, म्हणजे छोटा मोठा काहीतरी करतो, जातो रोज. हो करतोय ना. आणि असं काही फार महागाचा नाहीये, हा असेल 1000-1 रुपयाचा. नाही हो, चांगला 5-7 हजाराचा आहे, मला माहिती आहे ना. एक मिनिट, हा मोबाईल 1000 रुपयाचा असू दे नाहीतर 5-7 हजार रुपयाचा असू दे, तुम्ही माझ्या कमाईनेच आणलाय. हा बंड्या. हॅलो, काय करतोस तू बंड्या? अनोळखी लोकांना उत्तर देत नाही मी. बंड्या असं काय बोलतोस? आपल्या माधवीचे मिस्टर इथे घरातल्या सारखेच आहेत आपल्या. सॉरी मदर, तू का टेन्शन घेतेस? अजूनही तुझ्या मनात तेच चाललंय की हा काय करतो आणि काय नाही रे, असं कुठे म्हटलं मी. बस ना मग, आता रोज रोज कशाला टेन्शन घ्यायचं. आणि सुहास भाऊजी तुम्ही सांगा ना आईला, मला ना कधी कधी राग येतो, तुझा विश्वासच नाहीये माझ्यावर. आहे रे माझा विश्वास बाळा. मी आता लहान आहे का, मला सारखं सारखं बाळा बोलत जाऊ नकोस. अरे तू किती मोठा झालास तरी माझ्यासाठी लहानच असणार आहेस. एक घास तू भरवलास मग मी तुला भरवणार. आज आज किती दिवसांनी आपण असं एकत्र जेवलो ना पद्मजा. पद्मजा आज किती दिवसांनी असं पोट भरून जेवताय तुम्ही? तू तू खाल्लस? नाही मी खाईन नंतर. मला माहिती आहे श्रीकांत, माझं प्रेम खरं आहे आणि आज या प्रेमाच्या ताकदीवर मला विश्वास आहे तुम्हाला या अवस्थेतून मी पूर्ण बाहेर काढणार. आज तुम्ही असं करून मला बळ दिलं, मी तुमच्यासाठी पद्मजा होणारच. आपण असंच करायचो ना, एक घास तू भरवलास मग मी तुला भरवणार. आज आज किती दिवसांनी आपण असं एकत्र जेवलो ना पद्मजा. पद्मजा आता अंजली पद्मजा सारखीच या घरात वावरणार. आता ही अंजली एकाच जन्मात पुनर्जन्म घेऊन या घरात आली आहे.